महाराष्ट्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी पाहूयात. पुण्यातील विमाननगर परिसरातील हॉटेल पार्क एस्टिकमध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे कार्यकर्ते यांच्यामध्ये उशिरा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी अनेक मुद्द्यांवरती नाराजी व्यक्त केली. अधिक माहितीसाठी जाऊयात. आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्यासोबत आहेत फोनलाईनवरती. वैभव, पुण्यात झालेल्या या कालच्या बैठकीविषयी काय माहिती? श्वेता फडणवीस हे काल पुण्यात आल्यानंतर पुण्यातल्या विमाननगर परिसरातल्या एका हॉटेलमध्ये अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उशिरा बैठक झाली. या बैठकीमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचं काम करताना येणाऱ्या अडचणी किंवा त्याबरोबरचे अनेक मुद्दे जे आहेत त्याच्यावरती नाराजी व्यक्त केलेली होती. त्यावर फडणवीसांनी अजित पवार यांना पक्षामध्ये घेतल्यानंतर बारामतीतून सुमित्रा पवार यांना उमेदवारी का दिली याबाबतचं स्पष्टीकरण जे आहे ते कार्यकर्त्यांना दिलं. जोपर्यंत सुनेत्रा पवार आणि अजित पवार यापैकी एक कुणीतरी निवडणुकीला उभं राहत नाही किंवा थेट पवारांसमोर लढत नाही तोपर्यंत ही लढाई खरी आहे असं वाटणार नाही असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं मत होतं. मोदींना पंतप्रधान करायचं आहे म्हणून बारामतीतून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिल्याचंही फडणवीसांनी कार्यकर्त्यांसमोर सांगितलं. यापूर्वी शरद पवारांनीही सोबत येण्याचा शब्द दिला होता मात्र नंतर त्यांनी तो बदलला. त्यामुळे अजित पवार यांना सोबत घ्यावं लागलं आणि पक्ष जो आहे तो अजित पवारांकडे गेला. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेता मनामध्ये काम करताना कुठली खदखद ठेवू नका असा सल्लाही फडणवीस यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिला. आणि महत्वाचं म्हणजे या कार्यकर्त्यांना आश्वासित केलंय की भाजप कार्यकर्त्यांवरती कुठलाही अन्याय जो आहे तो होऊ दिला जाणार नाही मात्र निवडणुकीमध्ये महायुतीचं एकत्रितरित्या सामंजस्यानं काम करा असा सल्ला जो आहे तो फडणवीसांनी भाजप कार्यकर्त्यांना दिलेला होता. अजित पवारांच्या येण्यामुळे जिल्ह्यातले भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते अस्वस्थ झालेले होते आणि या सगळ्या संदर्भातली ही बैठक जी ती विमाननगरच्या हॉटेल एस्टिकमध्ये पार्क एस्टिकमध्ये काल पार पडली. या बैठकीनंतर आता आज देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये सुनेत्रा पवार यांचा अर्ज जो आहे तो भरला जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या वातावरणात राजकीय घडामोडी ज्या आहेत निवडणुकीच्या वातावरणात त्या राजकीय घडामोडींनी वेग घेतलेला दिसतो. वैभव, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. तर महायुतीमध्ये ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांचा तिढा अद्यापही कायम आहे. महायुतीचे नेते शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री अनिल पाटील, महायुतीचे समन्वयक प्रसाद लाड यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेत या तीनही जागांच्या उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत आहेत. उदय, अजूनही काही अशा जागा आहेत 2 ते 3 जागा महाराष्ट्रातली की जिथे महायुतीचा उमेदवार अद्यापही जाहीर झालेला नाही, तर त्या संदर्भात आज निर्णय होऊ शकतो का? महायुतीची आज महत्वाची पत्रकार परिषद आहे. ही संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे मुंबईमध्ये. या पत्रकार परिषदेला शिक्षण मंत्री शिवसेनेकडनं दीपक केसरकर असतील, भाजपकडनं प्रसाद लाड असतील आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं अनिल पाटील असतील आणि त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे देखील प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित असणार आहे अशी ही महायुतीची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेचं मुख्य करून महायुतीचं एकूणच प्रचार रणनीती नेमकी कशी असणार आहे आणि त्याचबरोबर माहितीचा महाराष्ट्रातील काही जाहीरनामा प्रसिद्ध होण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर ज्या उर्वरित जागा आता राहिलेल्या आहेत त्या जागांचे उमेदवार कोण असतील त्याची देखील घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. कारण काही महायुतीमध्ये ज्या जागा आहेत ठाणे असेल, नाशिक असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, त्याचबरोबर दक्षिण मुंबई असेल, उत्तर मध्य मुंबई असेल, या जागेतले उमेदवार जे आहेत ते अद्याप घोषित झालेले नाही आहेत. त्या जागांसंदर्भात आज उमेदवारांची घोषणा होते का हे पाहावं लागणार आहे. मात्र एकूणच महाविकास आघाडीने एकत्र संयुक्त पत्रकार परिषद घेतल्यानंतर आता महायुती देखील एकत्र संयुक्त पत्रकार परिषद घेते आहे. या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं हे नेते मंडळी काय घोषणा करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं. उदय, धन्यवाद या माहितीसाठी. तर शिर्डी लोकसभा लढण्याची इच्छा असलेल्या आणि तिकीट न मिळाल्यानं नाराज झालेल्या काँग्रेसच्या महासचिव उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेसची साथ सोडली. उत्कर्षा रुपवते यांनी वंचितमध्ये प्रवेश केला. प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीत त्यांनी पक्ष प्रवेश केला. आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव आपल्यासोबत फोनलाईनवरती आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. तर रुपवतेंनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला,
काल हा पक्ष प्रवेश झाला त्याबद्दल काय त्याची पार्श्वभूमी कुंदन? बरोबर आहे, रात्रीच्या वेळी हा पक्ष प्रवेश झाल्याची माहिती आता आपल्या समोर आलेली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव आणि राज्य महिला आयोगाच्या सदस्य असलेल्या उत्कर्ष रुपते यांनी काल प्रकाश आंबेडकर यांच्या अकोल्यातील यशवंत भवन या निवासस्थानी हा पक्ष प्रवेश घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात हा काँग्रेसला धक्का आता मानावा लागेल, कारण की निवडणुकीत आता अशा प्रकारचे पक्ष प्रवेश हे प्रत्येक राजकीय पक्षाला धक्का देणारे असतील. बिल्कुल, धन्यवाद कुंदन या माहितीसाठी. पुढची बातमी आहे, सांगलीमध्ये विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि यावरती नाना पटोलेंनी त्यांना समजवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं म्हटलंय. अर्ज मागे घेईपर्यंत विशाल पाटलांना समजवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं नाना पटोले म्हणाले, पण पक्षशिस्त मोडल्यास विशाल पाटलांवरती कारवाई केली जाणार असल्याचं देखील नाना पटोलेंनी ठणकावलं. विशाल पाटील हे काँग्रेसमधून त्यांना उमेदवारी न मिळाल्यानं किंवा सांगलीची जागा काँग्रेसला न मिळाल्यामुळे नाराज असलेले विशाल पाटील यांनी मात्र उमेदवारी अर्ज भरलेला आहे बंडखोरी करत. त्यामुळे विशाल पाटील यांना समजवण्याचे प्रयत्न पूर्णपणे सुरू आहेत असं नाना पटोले म्हणालेत. मात्र पक्षशिस्त जर भंग करण्याचा प्रयत्न झाला तर मात्र कारवाई होईल असं देखील ठणकावलंय प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विशाल पाटील यांना. पक्षशिस्त मोडणाऱ्यांवरती कारवाई करणार, विशाल पाटील यांना समजवण्याचे प्रयत्न सुरू आहेत कारण बंडखोरी करत विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी असा आग्रह विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांचा होता आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला ही जागा न मिळाल्यामुळे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार तिथं घोषित झाल्यामुळे विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरला. निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी न्यूज 18 लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांनी उद्धव ठाकरेंवरती शरसंधान साधलं. पुत्रमोहापायी उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री शिंदेंना राजकारणातून संपवण्याचा डाव होता असा गंभीर आरोप फडणवीसांनी केला. तुम्ही आता विषय निघाला की तुमची एक वेगळी प्रतिमा आहे, तुमच्या प्रतिमेला डॅमेज करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होतो, राजकारणही होणार आहे, तुम्ही दुसऱ्यांची घरं फोडली असा आरोप तुमच्यावर होतो आणि तुमची प्रतिभा डागाळण्याचा प्रयत्न करतो. ठाकरेंच्या घरातून, ठाकरेंची शिवसेनेच्या घरातून एकनाथ शिंदे बाहेर पडले, पवारांच्या घरातून अजितदादा बाहेर पडले, अशी इमेज जी सातत्याने नॅरेटिव्ह जे करण्याचा प्रयत्न होतो त्याला तुम्ही काय उत्तर द्याल? पहिली गोष्ट अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण कोणी केलं, शिवसेना कोणी फोडली? 1992 साली पहिल्यांदा शिवसेना फुटली, ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जिवंत होते त्यांच्या हयातीत कोणी फोडली? आज त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसले आहेत आणि आम्हाला फोडली म्हणतात. ज्या प्रकारे काँग्रेससोबत उद्धवजींनी आपला पक्ष नेला आणि त्यांच्या पक्षातही सगळ्यांना माहिती होतं मुख्यमंत्री कोण होणार आहे, महायुतीमध्ये कोण मुख्यमंत्री होणार आहे त्यांच्या पक्षात सगळ्यांना माहिती होतं. त्यांनी स्वतः अनेक वेळा स्टेजवर म्हटलं होतं, भाषणांमध्ये म्हटलेलं आहे, त्यांच्यासमोर 50 वेळा म्हटलेलं आहे, पण खुर्चीकरता त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं आणि त्यावेळी एकनाथराव शिंदेजींसारख्या एका शिवसैनिकाला असं वाटलं की काय चाललं आहे. आणि मग हे देखील लक्षात आलं की शेवटी त्यांना पक्षापेक्षा पुत्रमोह मोठा आहे, पक्षाची चिंता नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपलं अस्तित्व काय हा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला. आणि एवढंच नाही आहे तर पुत्रमोहामध्ये एकनाथराव शिंदेंना पूर्णपणे संपवण्याचा डाव देखील चालला होता. राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा तुम्हाला दिलेला आहे. चर्चा अशी आम्ही ऐकून होतो की विशेषतः मुंबईमधली एखाद दोन जागेवर राज ठाकरे त्यांचे उमेदवार उभे करतील, अगदी अमित ठाकरेंचं नाव देखील ऑफ द रेकॉर्ड कॉलना चर्चेमध्ये होतं. काय झालं नक्की आणि हा सगळा जो एपिसोड आहे याविषयी काय सांगा? मी प्रश्न विचारतो की राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा पहिल्यांदा दिला आहे का? 14 मोदींना दिला होता, मोदीजींना एन्डोर्स करणारे राज ठाकरे होते. 19 त्यांनी बिनशर्त पाठिंबा
महाविकास आघाडीला दिला होता, त्यांना सीट दिली होती का महाविकास आघाडीने? ते एकतरी सीट लढले होते का? नव्हते लढले. त्याच्यामुळे असं काही राज ठाकरेंनी काहीतरी वेगळं केलं आहे असं मानण्याचं कारण आहे. हां, हे खरं आहे की आमची त्यांच्याशी चर्चा चालली होती, पण सीट त्यांना जी हवी होती ती शिवसेनेकडे होती. शिवसेनेचा साहजिक आग्रह होता की आमच्या चिन्हावर लढलं पाहिजे. याचं कारण शेवटी त्यांचं देखील अस्तित्व त्यांना ठेवायचं आहे शिवसेनेला. आणि मग त्या सगळ्या चर्चेमध्ये ते असं म्हणाले की नाही, माझं स्वतःचं चिन्ह आहे, काही हरकत नाही, मला समजा जर तुम्ही माझ्या चिन्हावर देऊ शकत नसाल तर मी मोदींना पाठिंबा देईन. तर मनसेनं महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर मनसेनं मुंबईतल्या 6 लोकसभा निवडणूक समन्वयकांची यादी जाहीर केली. मनसेचे नेते आणि सरचिटणीस यांच्यावरती मुख्य समन्वयक म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर, दक्षिण मध्य मुंबईत नितीन सरदेसाई, उत्तर मध्य मुंबईत संजय चित्रे, उत्तर पश्चिम मुंबईत योगेश परुळेकर, उत्तर मुंबईत अविनाश अभ्यंकर, उत्तर पूर्व मुंबईत शिरीष सावंत यांच्यासह अन्य मनसे नेत्यांची निवड करण्यात आली आहे. आणि हे नेते मनसेची भूमिका, प्रचाराचं नियोजन आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा करतील. पुढची बातमी, राज्यात सर्वाधिक 500 जास्त अतिसंवेदनशील मतदान केंद्र असलेल्या गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये सुरक्षेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. C60 कमांडोंसह गडचिरोली पोलीस दलाचे जवान, CRPF अशा तब्बल 20,000 जवानांना निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी तैनात करण्यात आलंय. माओवाद्यांनी निवडणुकीवरती बहिष्काराचं आवाहन केलं असून निवडणुकीवर हिंसक कारवायांचं देखील सावट आहे. आणि गडचिरोली पोलिसांनी महाराष्ट्र छत्तीसगड सीमा, महाराष्ट्र तेलंगणा सीमा यावरती विशेष लक्ष केंद्रित केलंय. काल छत्तीसगडच्या अबुजमाडच्या जंगलामध्ये झालेल्या चकमकीमध्ये 29 माओवादी ठार झाले होते. आणि या घटनेनंतर गडचिरोली जिल्ह्यासह 2 राज्यांच्या सीमावर्ती भागात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी. सर, काय परिस्थिती आहे एकूण निवडणुकीमध्ये, ही सुरक्षा व्यवस्था जी आहे कशी राहणार आहे? मागचे 6 महिन्यापासून आम्ही लोकसभा निवडणुकीचे तयारीमध्ये गडचिरोली पोलीसचे पूर्ण टीम होते आणि आम्हाला 40 CAPFचे जे तुकडे आहे ते बाहेरून भेटलेलं आहे. 87 CAPFची तुकडे या निवडणुकीमध्ये डिप्लॉय होणार आहे. सुमारास 15,000 जवान सुरक्षा दलचे ते 19 एप्रिलला निवडणुकीसाठी स्वतः जमीनवर उभे राहून मतदान करणार आहे. त्या व्यतिरिक्त आम्हाला 7 इंडियन एअरफोर्स आणि इंडियन आर्मीच्या चॉपरची मदत भेटली आहे आणि त्यातून आम्ही 206 लोकेशन्सवर पोलिंग बूथ्सला आम्ही पोलिंग पार्टीज ड्रॉप करत आहे चॉपरच्या मदतीने, जे अतिसंवेदनशील आणि संवेदनशील ठिकाणे आहे. बॉर्डरवर कशा पद्धतीनं दक्षता घेण्यात आली आहे, कारण छत्तीसगडची सीमा आहे, तेलंगणाची सीमा आहे. बॉर्डरवर टप्प्याटप्प्यावर आमचे CCCचे जवान ते नक्षलविरोधी अभियान राबवत आहे मागचे 3 दिवसापासून आणि पुढचे 7 दिवस ते तिथेच थांबून अभियान राबवणार आहे. तसेच ते जे आमचे बॉर्डर आहे मोहल्ला मानपूर आणि कांकेर, त्यांचे इलेक्शन 26 तारखेला आहे, तर त्यांचे पण DRGचे जवान आणि जे CVPF त्यांच्याकडे डिप्लॉईड आहे ते पण आमचे मदतीसाठी 18 आणि 19 तारखेला पूर्ण बॉर्डर पॅक करून ते तिथे अभियान राबवणार आहे, जेणेकरून त्या एरियातून कोणतीही गडचिरोलीमध्ये माओवादी मुवमेंट होणार नाही त्यासाठी ते अभियान राबवणार आहे. आणि आमचे पूर्ण C60ने पूर्ण छत्तीसगड जे बॉर्डर आहे त्यांना पॅक केलेलं आहे नक्षलविरोधी अभियान आणि एरिया सर्च ऑपरेशनमध्ये. आम्हाला खात्री आहे की या वर्षाची जे लोकसभा निवडणूक होणार आहे ते मागचे लोकसभा निवडणूकच्या तुलनेमध्ये शांततामय वातावरण मिळेल. महेश तिवारी, News18 लोकमत, गडचिरोली. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची अकोला शहरामध्ये 21 एप्रिलला जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी अकोला क्रिकेट क्लब मैदानावरती दुपारी 2 वाजता ही सभा आहे. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराच्या अंतिम टप्प्यात होत असलेली राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांची ही पहिलीच सभा असेल. तर मी मतदार बोलतोय या विशेष सेगमेंटमध्ये आम्ही दररोज एका ज्वलंत विषयावरती राज्यभरातल्या मतदारांना काय वाटतं हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजचा आमचा प्रश्न आहे, आरक्षणावरून मराठा आणि OBC संघर्षाचे पडसाद मतदानावरती उमटतील का? तर यावरती मतदारांनी आपली काय मतं मांडली आहेत ऐकूयात.
ओबीसी समाजाला भीती आहे की मराठा समाजाला जर ओबीसीचं आरक्षण मिळालं तर त्यांचं जे म्हणजे पर्सेंटेज ते कमी होईल अशी त्यांच्या मनामध्ये भीती आहे. ही भीती जर सरकारनं काढली तर मग त्याच्यातून काहीतरी चांगला मार्ग निघू शकतो. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पहिले सगळ्यांनी लोकशाहीसाठी मतदान केलं पाहिजे, त्याच्यानंतर समाजाचा विचार करण्यासाठी हे प्रतिनिधी समाजासाठी बोलतील. मग प्रतिनिधींनी बोलणार नाही तर मतदान कोणाला करणार आणि बाजूला ठेवून समाजासाठी बोलणार कोण? मराठा आरक्षणवर याचा परिणाम पडणार आहे. तुम्ही मराठा आरक्षण दिलं नाही म्हणून बीजेपीला याचा लई धक्का बसणार आहे. आरक्षण टिकवायचं की नाही टिकवायचं जे आज चर्चा चालू आहे आजपर्यंत होती आरक्षणाच्या संदर्भात, तर याचा परिणाम ओबीसी आणि मराठा समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात विचार केला तर नक्कीच इथल्या लोकसभेच्या उमेदवारावर बदल दिसून येईल. मराठा आणि जे ओबीसीचं जे वाद आहे अंतर्गत मला तर वाटतं त्यातील जास्त काही फरक पडेल आणि पडू नये. हे मतदान सर्वांसाठी चांगलं आहे आणि मेन म्हणजे काय, हा मुद्दा देशासाठी मतदान करायचं आपल्याला, राज्याचा आपण नंतर पाहू, मेन आहे देशाचा मुद्दा, त्यामुळे मतदान करणं हे जरुरी आहे. पुढची बातमी एका अपघाताची आहे. सांगलीच्या जत मार्गावरती क्रुझर आणि ट्रॅव्हल्स एकमेकांना धडकल्यानं अपघात झाला. क्रुझरनं उभ्या असलेल्या ट्रॅव्हल्सला मागून धडक दिल्यानं हा अपघात झाला. क्रुझरमधील 5 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे तर 4 ते 5 जण गंभीर जखमी झालेत. सर्व जखमींना सांगलीमधल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. बुलडाण्याच्या जालना चिखली मार्गावरती सुद्धा एक भीषण अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे कार उलटली आणि हा अपघात झाला. यात 4 जणांचा मृत्यू झाला असून 7 जण जखमी झालेत. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जळगाव शहरातल्या जामनेर तालुक्यातील पिंपळगाव चौखंबे इथे घरात असलेल्या 2 गॅस सिलेंडरचा स्फोट झाला, त्यामुळे आगीत 6 ते 7 घरं भस्मसात होऊन संसार उपयोगी साहित्याची पार राख रांगोळी झाली. ज्यावेळी आग लागली त्यावेळी ही दृश्य आहेत. घरातल्या 2 गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि झोपडपट्टीला ही आग लागली. 6 ते 7 घरं या आगीच्या भक्षस्थानी पडली. जळगावच्या जामनेर इथे पिंपळगाव चौखंबे या ठिकाणी 6 ते 7 घरांना लागलेली ही आग.